Hello student, in today's video we are going to see another question that is included in the lesson night angle and the rose. Question is, what are the different kinds of love the night angle sings about? How does that reflect in the story? Does the author wish to draw your attention to any other kinds of love not mentioned explicitly by the Nightingale, what would those be? तर बघा एक्झाममध्ये 5 मार्क्ससाठी हा प्रश्न जो आहे तर लॉंग क्वेश्चन आहे तर तो परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर काय प्रश्न आहे बघा, व्हॉट आर द डिफरंट काइंड ऑफ लव द नाईट अँगल सिंग्स अबाउट. तर नाईट अँगलने जे काही गाणं म्हटलेलं आहे या स्टोरीमध्ये, तर त्यातून त्याचं कोणतं प्रेम त्याचं व्यक्त होतंय, कशाबद्दलचं प्रेम त्याचं गाण्यातून व्यक्त होतंय. सेकंड, हाऊ डज दॅट रिफ्लेक्ट इन द स्टोरी. मग त्याने जे गाणं म्हटलंय ते ह्या स्टोरीमध्ये कसं रिफ्लेक्ट झालंय. डज द ऑथर विश टू ड्रॉ युअर अटेन्शन टू एनी अदर काइंड्स ऑफ लव नॉट मेन्शन एक्सप्लिसिटली बाय द नाईट अँगल. तर एक्सप्लिसिटली म्हणजे काय, स्पष्टपणे. तर डज द ऑथर विश टू ड्रॉ युअर अटेन्शन, मग लेखकांना तुमचं लक्ष केंद्रित करून घ्यायचंय का कशावर, टू एनी अदर काइंड्स ऑफ लव नॉट मेन्शन एक्सप्लिसिटली बाय द नाईट अँगल. तर नाईट अँगलकडून म्हणजे नाईट अँगलने कोणत्या नाईट अँगलचं जे नाईट अँगलने जे गाणं म्हटलंय ते कोणत्या प्रेमाच्या उद्देशानं म्हटलंय, त्याचं प्रेम हे कसं होतं आणि स्टोरीमधल्या मुलाचं प्रेम हे कसं होतं. या दोनही प्रेमामध्ये डिफरन्स होता, परंतु नाईट अँगलचं लक्ष, नाईट अँगलने जे काही गाणं म्हटलंय तर त्याच्या कोणत्या गोष्टीसाठी किंवा त्याचं प्रेम कसं होतं आणि ते स्पष्टपणे आपल्याला ह्या स्टोरीतून दिसतंय का, व्हॉट वूड दोज बी, आणि ते कसं असायला पाहिजे. तर बघा क्वेश्चन थोडा मोठा आहे, तर समजून घ्या तुम्ही तो. तर आणि उत्तर मात्र खूप सोपं आहे त्या प्रश्नाचं. चला तर बघूया आपण उत्तर. द नाईट अँगल अँड द रोज इज अ स्टोरी in which the first character that appears is a student. Most prominent character, most important character in this story is student. नाईट अँगल अँड द रोज या स्टोरीमधलं ते महत्त्वाचं कॅरेक्टर आहे. दिस बॉय इज सॅड बिकॉज अ गर्ल प्रॉमिस टू डान्स विथ हिम ऑन कंडिशन दॅट ही ब्रॉट हर रेड रोजेस. तर बघा, तर त्या स्टोरीमधला जो एक स्टुडंट असतो तर तो सॅड आहे, दुःखी आहे. आपण समरीमध्ये पण पाहिलेलं आहे. का बरं तो सॅड आहे, बिकॉज हर बिलोव्हड वन गर्ल प्रॉमिस टू डान्स विथ हिम. एका मुलीनं काय केलेलं असतं, त्याला प्रॉमिस केलेलं असतं की ती तिच्यासोबत डान्स करणार असते. कधी, इफ ही कुड गिव्ह हिम अ रेड रोज, बट ही डिड नॉट फाइंड एनी रेड रोज. परंतु त्या मुलाला कुठेही रेड रोज मिळालेला नाहीये, तो त्या मुलीला रेड रोज देऊ शकत नाही आणि त्यामुळं तो दुःखी आहे, अनहॅप्पी आहे. देअर वेअर व्हाईट रोजेस अँड येलो रोजेस बट ही कुड नॉट फाइंड रेड रोजेस. तर त्याने रेड रोज फाइंड करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मुलाला काय झालं बघा, तर व्हाईट रोजेस, येलो रोजेस त्याला मिळाले, परंतु रेड रोज त्याला कुठंच मिळत नव्हतं. व्हाईल ही वॉज मॉर्निंग अँड दॅट इज वाय ही वॉज क्राईंग, ही वॉज मॉर्निंग, म्हणजे तो दुःखत पडलेला होता. बिकॉज हर लव वुड नॉट डान्स विथ हिम. कारण का, की त्याचं ज्या मुलीवरती प्रेम असतं तर ती मुलगी त्याच्यासोबत डान्स करणार नाही याचं त्याला दुःख असतं आणि म्हणून तो दुःखात पडलेला आहे, बसलेला आहे. 4 कॅरेक्टर्स फ्रॉम नेचर स्टार्टेड टू टॉक अबाउट हिम. तर बघा, या ठिकाणी नेचरमधले जे 4 कॅरेक्टर्स आहेत निसर्गातले, कोणते, अ लिटल ग्रीन लिझार्ड आहे, सेकंड बटरफ्लाय आहे, अँड अ डेझी. दीज आर नेचर कॅरेक्टर्स, निसर्गातले ते कॅरेक्टर्स आहेत. अँड ऑल दॅट कॅरेक्टर आस्क दॅट बॉय. त्या मुलाला सगळेजण विचारतात की व्हाय आर यू क्राईंग, का रडतोय तो, असा प्रश्न ते कोणाला विचारतात, नाईट अँगलला विचारतात. अँड नाईट अँगल सेड दॅट ही वॉज विपिंग फॉर अ रेड रोज. आणि नाईट अँगल काय म्हणतोय, की तो मुलगा काय करतोय, रेड रोजसाठी रडतोय. द फर्स्ट 3 कॅरेक्टर्स सेड दॅट विपिंग फॉर अ रेड रोज वॉज अ रिडिक्युलस. आणि बघा, नेचरमधले कॅरेक्टर्स असून सुद्धा ते कॅरेक्टर्स काय करतात, नाव ठेवतात त्या मुलाला. ते काय म्हणतात, दिस इज व्हेरी स्मॉल थिंग, रेड रोज इज व्हेरी स्मॉल थिंग अँड इट्स व्हेरी रिडिक्युलस. रिडिक्युलस म्हणजे खूप हास्यास्पद आहे, रेड रोजसाठी तो मुलगा रडतोय. देन द नाईट अँगल हू अंडरस्टूड द स्टुडंट स्टार्टेड टू फ्लाय अंटिल शी सॉ अ रोज ट्री. तर बघा, नाईट अँगलचं लव कसं होतं बघा, त्याचं लव त्या मुलाबद्दल
एक खूप प्रामाणिक असं लव होतं त्याचं. कारण की बाकीचे निसर्गातले जे घटक आहेत, लिझार्ड असेल, बटरफ्लाय असेल, डेझी असेल, तर ते काय करतायत, हसतायत त्या मुलावरती. म्हणजे त्यांचं जे प्रेम आहे तर ते खोटं आहे. परंतु नाईट अँगलचं प्रेम मात्र त्या मुलाबद्दल कसं आहे, खरं आहे, हे आपल्याला याच्यातून दिसून येते. द फर्स्ट थ्री कॅरेक्टर्स सेड दॅट वीपिंग फॉर अ रेड रोज वॉज रिडिक्युलस. द नाईट अँगल हू अंडरस्टूड द स्टुडंट started to fly until she saw a rose. मग नाईट अँगल अंडरस्टँड द फिलिंग्स ऑफ दॅट स्टुडंट. त्या स्टुडंटच्या ज्या फिलिंग्ज आहेत तर त्या नाईट अँगलला समजल्यात. अँड दॅट इज व्हाय नाईट अँगल इज ट्राईंग टू सर्च अ रेड रोज. आणि म्हणून तो रेड रोज शोधण्याच्या प्रयत्नात आहे. देन शी टोल्ड हिम टू गिव्ह हर अ रेड रोज अँड शी प्रॉमिस इन एक्सचेंज टू सिंग हर स्वीटेस्ट सॉन्ग. आणि मग तो नाईट अँगल काय करतोय, त्याला रेड रोज देण्याचं तो सांगतोय. कोणाला, मी तुला रेड रोज आणून देईल असं नाईट अँगल त्याला प्रॉमिस करतो. शी प्रॉमिस इन एक्सचेंज टू सिंग हर स्वीटेस्ट सॉन्ग, बट द रोज ट्री टोल्ड हर दॅट हिज रोजेस वेअर व्हाईट. मग तो नाईट अँगल काय करतो, त्या गार्डनमध्ये खूप सगळे रोजेसचे झाडं असतात, त्यांच्याकडे तो जातो आणि म्हणतो की आय विल सिंग अ सॉन्ग फॉर यू. मी तुझ्यासाठी गाणं म्हणेल जर तू मला एक गुलाबाचं फुल दिलंस तर. मग बघा, पहिलं रोज ट्री आहे. रोज ट्री टोल्ड हर दॅट हिज रोजेस वेअर व्हाईट. फर्स्ट रोज ट्री जे होतं त्याचे रोजेस व्हाईट होते. अँड ही सेंड द नाईट अँगल टू हिज ब्रदर दॅट ग्रीव राऊंड द ओल्ड सन डायल. आणि मग तो व्हाईट रोज काय करतं, त्याचा जो भाऊ असतो येलो रोज, त्याच्याकडे नाईट अँगलला पाठवतो. नाईट अँगल त्या ठिकाणी पुन्हा जातो. द नाईट अँगल वेंट टू सी दिस न्यू रोज ट्री अँड आफ्टर प्रॉमिसिंग द सेम इन एक्सचेंज फॉर अ रेड रोज. द रोज ट्री टोल्ड हर दॅट हिज रोजेस वेअर येलो. बघा, व्हाईट रोजेसचा जो ब्रदर होता येलो रोज, त्याने सांगितलं की माझे फ्लावर्स हे कसे आहेत, येलो आहेत. बट ही सेंड द नाईट अँगल टू हिज ब्रदर हू ग्रीव बिनीथ द स्टुडंट्स विंडो, सो द नाईट अँगल वेंट देअर. पुन्हा येलो रोज काय करतं बघा, त्या नाईट अँगलला त्या स्टुडंटचं विंडो, म्हणजे स्टुडंट ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी एक जे रोज असतं, रोजचं ट्री असतं, त्याच्याकडे येलो ट्री त्याला पाठवतं नाईट अँगलला. अँड व्हेन शी अराइव्ड शी आस्क्ड द रोज ट्री टू गिव्ह हर अ रेड रोज. मग बघा, ते नाईट अँगल पुन्हा तिसऱ्या रोजकडे जातं, त्याला रिक्वेस्ट करतं फॉर अ रेड रोज. द रोज ट्री सेड दॅट हिज रोजेस वेअर रेड, बट दॅट. त्या झाडाकडे गेल्यावर ते झाड नाईट अँगलला काय सांगतं की यस, माय माय फ्लावर्स आर रेड. माझे फ्लावर्स हे खूप रेड आहेत. परंतु आता काय सांगणार आहे तर बघा नेक्स्ट ह्याच्यामध्ये, winter had chilled his face and the frost had nipped his birds, so he could not give her a red rose. रेड रोज नाईट अँगलला काय सांगते बघा, माय फ्लावर्स आर रेड. परंतु काय झाले, विंटर सीझन सध्या चालू आहे आणि विंटर सीझन चालू असल्यामुळे माझ्या ज्या ब्रांचेस आहेत चिल्ड झाल्यात थंडीनं, त्याच्या व्हेन्स आहेत त्या चिल्ड झाल्यात, फ्रॉस्ट म्हणजे फ्रोझन झाल्यात. हॅड निप द बर्ड्स, सो ही कुड नॉट गिव्ह हर अ रेड रोज. अँड दॅट इज व्हाय bird are also frozen, and that is why I could not give you red rose. असं रेड रोज नाईट अँगलला सांगते. Then the rose tree gave her a solution. आफ्टर दॅट व्हॉट हॅपन, ते रोज ट्री काय करतं, त्याला एक सोल्युशन सांगतं नाईट अँगलला. ही टोल्ड हर दॅट इफ शी वॉन्टेड रेड रोज, शी हॅड टू बिल्ड इट आउट ऑफ म्युझिक बाय मूनलाईट अँड स्टेन इट विथ हर ओन हर्ट्स ब्लड. तर बघा, रेड रोज त्याला सांगते की तुला जर रेड फुल हवं असेल तर तुला काय करावं लागेल, बीड इट आउट ऑफ म्युझिक. एका संगीतामधून, एका गाण्यामधून तुला ती गुलाबाचं फुल तयार करावं लागेल. कसं, बाय मूनलाईट अँड स्टेन इट विथ हर ओन हर्ट्स ब्लड. रात्रीचा जो चंद्रप्रकाश आहे त्या चंद्रप्रकाशामध्ये तुला त्या झाडांच्या थॉर्नवरती, काट्यावरती बसायचे. काट्यावरती बसल्यानंतर तुझ्या हर्टचं ब्लड त्या काट्यामधून पूर्ण झाडामध्ये गेलं पाहिजे आणि मगच ते माझ्याकडून तुला रेड रोज मिळेल, असं तो रेड रोज नाईट अँगलला सांगतो. सी हॅड टू सिंग टू द रोज ट्री विथ हर ब्रीस्ट अगेन्स्ट अ थॉर्न. द थॉर्न विल पियर्स हर हर्ट अँड हर लाईफ ब्लड वुड फ्लो इन टू द रोज ट्री व्हेन्स. तर बघा, त्याचं जे लाईफ होतं नाईट अँगलचं,
म्हणजे त्याचा जो जीवन, त्याचं जे जगणं होतं त्याच्या शरीरात असलेल्या ब्लडवरती चाललेलं होतं. आणि ते जे ब्लड आहे रोज ट्रीमध्ये जेव्हा ते जाणार, त्याच वेळेला त्या रोज ट्रीला एक एक रेड रोज येणार, असं त्या रेड रोजने नाईटँगलला सांगितलं. द नाईटँगल सेड दॅट डेट वॉज अ ग्रेट पियर्स टू पे फॉर अ रेड रोज. नाईटँगल वॉज थिंकिंग, त्याने विचार केला की डेथ डेथ या ठिकाणी होणार आहे आपला, कारण की आपल्या हर्टचं ब्लड त्या झाडाला द्यायचं म्हटल्यानंतर नक्कीच आपलं डेथ त्या ठिकाणी होणार आहे. ग्रेट प्राइस टू पे, मग खूप मोठी किंमत त्याला या ठिकाणी चुकवावी लागणार होती फॉर अ रेड रोज. आणि खूप मोठी किंमत म्हणजे कोणती किंमत होती ती, तर स्वतःचा जीव त्याला गमवायचा होता. बट ॲट द एंड सी ॲक्सेप्टेड. आणि खूप सगळा विचार केल्यानंतर नाईटँगलने ते जे त्याचं होतं झाड काय करायला सांगणार होतं ते त्याने काय केलं, ॲक्सेप्ट केलं. द नाईटँगल ॲक्सेप्ट केलं, बट ॲट द एंड शी ॲक्सेप्टेड. द नाईटँगल वेंट टू सी द स्टुडंट अँड टोल्ड हिम दॅट ही वुड हॅव हिज रेड रोज. मग नाईटँगल वॉज व्हेरी हॅप्पी. तो त्या स्टुडंटकडे जातो आणि ही वॉन्टेड टू टेल दॅट स्टुडंट दॅट प्लीज बी हॅपी, तू आनंदी राहा, बिकॉज आय वुड लाईक टू गिव्ह यू अ रेड रोज. मी तुला एक रेड रोज देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि नाईटँगलचे या ठिकाणचे जे काही लव होतं बघा त्या स्टुडंटबद्दल, तर ते प्युअर लव होतं, मनापासूनचं त्याचं लव होतं. कारण ओनली नाईटँगल कॅन अंडरस्टँड द स्टुडंट फिलिंग्स. दॅट इज व्हाय हिज लव वॉज ट्रू. And he went to that student and told him that, don't cry, I will give you a red rose. And went to see the student and told him that he would have his red rose, that it was her who was going to build it up with her own blood. आणि मग तो नाईटँगल त्या मुलाला सांगतोय बघा, काय सांगतोय तो, की ते रोड रोज कसं मिळणार आहे, विथ माय ओन ब्लड. माझं ब्लड त्या माझं ब्लड जेव्हा जाईल त्यावेळेला तुला एक रेड रोज मिळणार आहे. द ओनली थिंग शी आस्क हिम फॉर इन रिटर्न वॉज टू बीइंग अ ट्रू लव्हर. आणि नाईटँगलला त्याला काय सांगायचं होतं, की मी माझा जीव देईल तुझ्यासाठी, तुझ्यासाठी माझा जीव जाईल, तुला एक रेड रोज पण मिळेल, परंतु तुझं प्रेम हे कसं असलं पाहिजे, ट्रू लव्हर. यू शुड हॅव ट्रू लव्हर. तू खरा प्रियकर असायला पाहिजेस. म्हणजे खऱ्या प्रियकरासाठी किंवा खऱ्या प्रेमासाठी जीव गेला तरी पण चालेल माझा, पण तू तुझ्या लाईफमध्ये खरा प्रियकर असला पाहिजे, असं नाईटँगल त्या मुलाला सांगते. Although the student looked at her, he could not understand anything. बघा तो मुलगा मूर्ख, प्रेमामध्ये मूर्ख झालेला तो मुलगा. He could not understand the feelings of that Nightingale. म्हणजे आपण म्हणतो ना, प्रेम आंधळं असतं. प्रेमात पडलेल्या व्यक्तीला काहीच कळत नाही, कोण समोर आपल्याला काय सांगतंय काय नाही. इन दॅट वे त्याचं सुद्धा लक्ष नाईटँगलकडं नव्हतं. ही वॉज ओनली थिंकिंग. तो फक्त काय विचार करत होता, ही ओनली अंडरस्टँड anything because he only understood the things that were written down in books. त्याला खरं प्रेम काय असतं तेही अनुभवलेलं नसतं, दुसऱ्यांच्या इमोशन्सही त्याने अनुभवलेल्या नसतात. तर त्याने फक्त काय वाचलेलं असतं, की बुक्समध्ये जे आहे तेवढंच त्याला माहिती होतं. म्हणजेच खऱ्या फिलिंग्स किंवा खरं प्रेम त्याला त्या पक्षाबद्दल नव्हतं. बट द ओक ट्री अंडरस्टूड अँड बिकेम सॅड बिकॉज ही वॉज फॉन्ड ऑफ द नाईटँगल. तर ह्या दोघांचं कॉन्व्हर्सेशन कोण ऐकत होतं बघा, त्या ठिकाणी असणारं ओक ट्री ऐकत होता. कोणाचं कॉन्व्हर्सेशन, नाईटँगलचं आणि त्या स्टुडंटचं. आणि तो ओक ट्री काय झालाय बघा, दुःखी झालाय, सॅड झालाय. कारण का, ही वॉज फॉन्ड ऑफ नाईटँगल. कारण तो नाईटँगल पक्षी त्या झाडावरती बसायचा, कायम गाणं म्हणायचा, तिथं तो राहत असायचा. आणि मग दॅट इज व्हाय ओक ट्रीने ते कॉन्व्हर्सेशन ऐकलं. ओक ट्रीला वाटलं की आता हा पक्षी मरून जाईल, आपल्याला त्याचं सहकार्य भेटणार नाही. अँड दॅट इज व्हाय दॅट ओक ट्री वॉज सॅड अँड आस्क्ड हर टू सिंग द लास्ट सॉन्ग अँड व्हेन शी फिनिश. आणि म्हणून ओक ट्री त्या नाईटँगलला काय करते, एक रिक्वेस्ट करतं की प्लीज सिंग अ वन सॉन्ग, सिंग अ वन लास्ट सॉन्ग फॉर मी. मला तुझं गाणं परत कधीच ऐकायला भेटणार नाही, कृपया माझ्यासाठी काय करतो, एक सुंदर असं गाणं म्हण. ॲट नाईट द नाईटँगल वेंट टू द रोज ट्री अँड सेट हर ब्रीस्ट अगेन्स्ट द थॉर्न. बघा मग तो पक्षी, बिचारा पक्षी काय करतोय, तर जातोय त्या ह्याच्याकडं, त्या रेड ट्रीकडं. कशासाठी, तर त्याला आता गाणं म्हणायचं असतं त्या ठिकाणी. दॅट द नाईट अँगल बट द ओक ट्री अंडरस्टूड अँड
sad, he was fond of Nightingale and asked her to sing the last song. And when she finished, the student thought that the Nightingale had a but no feelings. परंतु स्टुडंट थॉट दॅट द नाईट हॅड अ फॉर्म बट नो फिलिंग्स. त्या विद्यार्थ्याला असं वाटलं की ह्या नाईट अँगलकडे कुठल्याच फिलिंग्स नाही आहेत. ॲट नाईट द नाईट अँगल वेंट टू द रेस्ट ट्रीज अँड सेट हर ब्रेस्ट अगेन्स्ट द थॉर्न. मुलाला वाटलं नाईट अँगल असं करू शकणार नाही, स्वतःचा जीव एका रेड रोजसाठी तो स्वतःचा जीव देऊ शकणार नाही असं त्याला वाटलं. परंतु तो पक्षी त्या झाडाकडे जातो, झाडावरती सेट होतो, झाडाला जो थॉर्न असतो, काटा असतो, त्याच्यावरती तो सेट होतो. शी सॅंग ऑल नाईट लॉंग, रात्रभर तो गाणं म्हणतोय. सी प्रेस्ड क्लोजर अँड क्लोजर अगेन्स्ट द थॉर अंटिल द थॉर्न फायनली टचड हर हर्ट. तो स्वतःला इतकं प्रेस करतोय त्या काट्यावरती की ते काटा जो आहे तर पूर्ण हृदयात घुसेपर्यंत स्वतःचं हर्ट तो नाईट अँगल काय करतोय त्या थॉर्नवरती प्रेस करतोय. अ फिअर्स पेंच ऑफ पेन, द मोर द रोज गॉट द रेड कलर, द फेंटर द नाईट अँगल्स व्हाईस बिकेम अँड आफ्टर बीटिंग हर विंग्स शी डाईड. सुंदर असं फुल त्या झाडाला आलेलं आहे. नाईट अँगल जो आहे फेंट आणि फेंटर होत गेला आणि शेवटी तो नाईट अँगल काय झालेला आहे, डाईड झालेला आहे. इन दॅट वे हिअर रायटर वॉन्टेड टू टेल दॅट नाईट अँगल्स लव्ह वॉज ट्रू. नाईट अँगलने जे गाणं म्हटलंय, सिंग अ सॉन्ग, त्याने जे गाणं म्हटले तर ते गाणं जे होतं तर त्या विद्यार्थ्याच्या इमोशन्ससाठी होतं, फिलिंग्ससाठी होतं, खऱ्या प्रेमासाठी होतं. The rose was finished, but she could not see it. गुलाबाचं फूल त्या झाडाला आले, परंतु नाईट अँगल ते फूल पाहू शकला नाही. द नेक्स्ट मॉर्निंग द स्टुडंट सॉ द वंडरफुल रोज अंडर हिज विंडो. ही टूक इट अँड वेंट टू सी द गर्ल अँड ऑफर्ड हर अ रोज. दुसऱ्या दिवशी सकाळी आणि तो मुलगा खरा प्रियकर जर असता तर तो रात्री झोपलाच नसता. रात्री तो त्या मुलीचा विचार करून करून तो झोपतोय आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा जागा होतोय. जागा झाल्यावर त्याला रेड रोज दिसतं, तो ते घेतो आणि त्या मुलीकडं तो काय करतोय, घेऊन जातो. बट शी सेड दॅट द रोज वूड नॉट गो विथ हर ड्रेस अँड दॅट द चॅम्बरलीन्स नेफ्यू हॅड सेंट हर रिअल ज्वेल्स अँड दॅट एव्हरीबडी न्यू दॅट ज्वेल्स कॉस्ट फॉर मोर दॅन फ्लावर्स. तर बघा या ठिकाणी त्या मुलाच्या ज्या फिलिंग्ज होत्या, तो मुलगा मुलीकडे जातोय गुलाबाचं फुल घेऊन, परंतु दॅट गर्ल रिजेक्ट दॅट फ्लावर. तिने ते फ्लावर रिजेक्ट केलंय का? शी टोल्ड दॅट स्टुडंट दॅट फ्लावर इज नॉट मॅच विथ माय ड्रेस. माझ्या ड्रेस बरोबर ती तू आणलेलं फुल आज काय होत नाहीये, मॅच होत नाहीये. म्हणजे बघा यातल्या फिलिंग्स तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. अँड दॅट द चॅम्बरलिन्स नेफ्यू हॅड सेंट हर रिअल ज्वेल्स. आणि ती त्या मुलाला सांगते की तिचा एक चॅम्बरलेनचा नेफ्यू म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या शेजारचा एक त्यांचा पुतण्या असतो, तर त्याने माझ्यासाठी ज्वेल्स पाठवलेत असं ती त्या मुलाला सांगते. दॅट एव्हरीबडी न्यू दॅट ज्वेल्स कॉस्ट फॉर मोर दॅन फ्लावर्स. आणि ती म्हणते की तुझ्या त्या गुलाबाच्या फुलापेक्षा ज्वेल्स हे नक्कीच महाग आहेत आणि ते मला पाठवले, तुझं फुल माझ्या ड्रेस बरोबर मॅच होत नाही. आफ्टर आर्ग्युइंग विथ हर द स्टुडंट थ्रू द रोज इन टू अ गटर. आणि तो मुलगा तिच्याबरोबर खूप आर्ग्यू करतो, कारण का की गुलाबाचं फूल घे आणि माझ्यासोबत डान्स कर असं त्याची इच्छा असते, परंतु ती त्याला रिजेक्ट करणे पूर्ण रिजेक्ट करते. हेअर अ कार्ट फील वेन टू इट. त्याने ते गुलाबाचं फूल एका गटरमध्ये टाकलं आणि त्या गुलाबाच्या फुलावरून एक कार्ट व्हील म्हणजे गाडीचं चाक त्या फुलावरून गेलेलं आहे. अँड ही सॅड दॅट लव्ह वॉज अ सिली थिंग. आणि नंतर तो मुलगा म्हणतोय की लव्ह वॉज अ सिली थिंग, प्रेम हे खूप मूर्खास्पद असतं. अँड दॅट द प्रिफर लॉजिक अँड फिलॉसॉफी. अँड आफ्टर दॅट तेव्हापासून पुढं त्या मुलाने काय केलं, ही स्टार्टेड टू स्टडी हार्ड. आणि तिथून पुढं त्याने खऱ्या अर्थानं काय केलंय, अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. इन दॅट वे दिस क्वेश्चन इज व्हेरी इंटरेस्टिंग अँड हिअर रायटर wanted to tell you that त्यांना काय सांगायचंय तुम्हाला लेखकांना, तर प्रेम हे आंधळ असतं आणि प्रेमात पडल्यानंतर समोरच्यांच्या इमोशन्स असतील, फिलिंग्ज असतील, तर त्या तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करावा. कारण चुकीच्या प्रेमासाठी, खोट्या प्रेमासाठी कितीतरी जीव त्याच्यामध्ये स्वतः गमवून बसतात. हेच लेखकांना याच्यातून तुम्हाला सांगायचे. इन दॅट वे व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे तो, एक्झाममध्ये येऊ शकतो आणि कुठलाही क्वेश्चन या लेसनवरती आला
तरी जवळजवळ स्टोरी हीच असते, फक्त तुम्ही तुमच्या शब्दामध्ये ती मांडायची असते. इन दॅट वे द question is complete. In the next video, I would like to conclude another question. If you like this video, please like, share, and subscribe.